चुडेल. अवदसा, अगं ह्यांना का सांगतेस? उगाच घाबरतील या. नाही, या इथे राहणार म्हटल्यावर त्यांना या गोष्टी माहीत असणं गरजेचंच आहे. हो, सांगा तुम्ही, मी ऐकते तुमचं. मलाही तिच्याबद्दल अजून जाणून घ्यायचं आहे. या गावात कित्येक वर्ष एक चेटकिणीचं राज्य आहे. समस्या ही आहे की ती आमच्यातच राहत आहे आणि आम्ही तिला ओळखूही शकत नाही. इथे चेटकिणी येते हे जरी खरं असलं तरी पण हे तुम्हाला कोणी सांगितलं की ती चेटकिण तुमच्यातीलच एक आहे? ही जुनी गोष्ट आहे. इथे गावात लहान मूल जन्माला आलं की ते एकतर मेलेलं जन्माला यायचं, नाहीतर जन्मानंतर ते चोरीला जायचं. लहान मुलांना या गावात अग्नी देत नाहीत, त्याऐवजी त्यांना दफन केलं जातं. अशा मुलांना गावाबाहेर एका झाडाखाली पुरलं जात असे. पण तिथूनही ती मुलं गायब होत. आधी तर वाटे जंगली जनावरांचं हे काम असावं, म्हणून नंतर मुलांना लाकडी खोक्यात घालून पुरलं गेलं, तर ते खोकेही उघडलेले असत. नंतर काही लोकांना रात्रीची एक बाई त्या झाडाखाली दिसली. ती त्याच मुलांना जमिनीतून उखरत होती. तेव्हा कळलं, गावात मेलेली मुलं जन्माला येण्यामागेही त्या चौदसेचा हात होता. गावात कोणी गरोदर असलं तर आम्ही एकमेकींना जुन्या लोकांनी सांगितल्याप्रमाणे पौष्टिक दूध बनवून देत असू. ती हडर त्यातच विष घालत असे, जेणेकरून मेलेलं बाळ तिला खायला मिळेल. या गावात एकदा सरपंचांच्या घरी पाहुणा येणार होता. त्यांनी सगळी तयारी केली होती. अख्ख्या गावाला व्यसन घातलं होतं. यासाठी मोठमोठे मांत्रिकही बोलवले होते. मांत्रिकांनी त्यांचं काम केलं. कोणतीही वाईट शक्ती आता या गावात येऊ शकत नव्हती. सगळे आनंदी होते. सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतं. पण 2 दिवसांतच ते बाळही गायब झालं. तेव्हा लोकांना खात्री पटली की ही ब्याद बाहेरची नाही, इथलीच आहे. पण या घटनेमुळे ती या गावात कायमची अडकली गेली. अच्छा, म्हणजे ती हे गाव सोडून कुठेच जाऊ शकत नाही? मग तर तुम्ही सर्वांनीच हे गाव सोडायचं ना. मग जी या गावात उरेल ती तीच चेटकीण असेल. हुशार आहेस का तू पोरी? इतक्या चटकन तुझं डोकं चाललं. पण तुला काय वाटतं, हे इतकं सोपं असेल? ती चुडेल आहे. तिच्यावर मात करायची असेल तर आपल्याला तिच्यापेक्षा एक पाऊल पुढे चालावं लागतं. चुडेल ही भयानक, अति ताकदवान असते. तिच्याकडे अनेक जादू आणि शक्ती असतात. तिला जेव्हा हे कळलं की तिच्यावर कोणीतरी बंधन घातलं आहे, तेव्हा तिने ते बंधन तोडायचा बराच प्रयत्न केला. पण ते बंधन काही तिच्याने तुटलं गेलं नाही. मग रागात तिने यावर उलट बंधन घातलं, ज्यामुळे गावातील कोणीही या गावातून बाहेर जाऊ शकत नव्हतं. जो कोणी या गावाची वेश ओलांडेल त्याचा सर्पदंशाने, हिंस्र प्राण्याच्या हल्ल्याने किंवा इतर काही कारणाने मृत्यू होईल. गावातील मांत्रिकांनी सांगितलं की त्या चेटकिणीने तिच्या हुशारीने ही बंधने एकमेकांत जोडली आहेत. एक बंधन तोडलं तर त्याने आपोआपच दुसरं बंधनही तुटू शकतं. त्यावेळी मांत्रिकांनी या बंधनाची शक्ती तेवढी कमी केली. त्यामुळे झालं असं की या गावातून कोणीही कधीही बाहेर जाऊ शकतं. पण येणाऱ्या अमावस्येच्या आत त्यांना या गावात नाईलाजाने या चेटकिणीसोबतच राहावं लागतं. जो कोणी हे पाळत नाही त्याला त्या चेटकिणीचा श्राप लागतो. त्याला त्याचं मूल गमवावं लागतं. जर तो तरुण किंवा तरुणी असेल तर त्यांना भविष्यात मेलेली मुलं जन्माला येतात. त्या बायकांचं बोलणं आकांक्षाला समजत होतं, पण ते जास्तच काल्पनिक वाटत होतं. मग ते रामजी आजोबा आणि आजी ते कसे बाहेर पडले? मी ऐकलं आहे त्यांचा मुलगाही आहे, पण तो त्यांना सोडून गेला आहे, पण अजूनही जिवंतच आहे. चुडेलचा श्राप हा कधीच खोटा ठरत नाही. गावकऱ्यांना तर आधी रामजीची बायकोच ही चुडेल वाटायची, कारण ती एकटीच अशी होती जिचा मुलगा रात्री अपरात्रीही मस्त बाहेर खेळत असायचा. पण त्याला चुडेलने कधीच काही केलं नाही. चुडेलचा श्राप कधीच खोटा ठरत नाही. ते असे सहज वाचले नसावेत. त्यांनी नक्कीच चुडेलसाठी काहीतरी मोठा त्याग केला असणार. आकांक्षा तिच्याच विचारात हरवून गेली. ती जे काही ऐकत होती
त्यावर विश्वास ठेवायला तिचं मन तयार होत नव्हतं. जग चंद्रावर चाललंय आणि हे लोक कशात अडकून बसले आहेत, एका चेटकिणीत. यावर हसावं की रडावं हेच आकांक्षाला कळत नव्हतं. मुली, एक गोष्ट लक्षात ठेव, इथे जिवंत राहायचं असेल तर इथले नियम तुम्हाला पाळावेच लागणार. आकाशात उजाडल्यावरच दार उघडायचं आणि अंधार पडायच्या आत दार लावून घ्यायचं. कोणी कितीही हाका मारल्या, तुमच्याकडे मदत मागितली तरी घराबाहेर पडायचं नाही. ती चेटकीण रक्ताची तहानलेली आहे. आता तर ती जनावरांनाही सोडत नाही. माझ्यासाठी हे सगळं नवीनच आहे, पण जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत तुम्ही सांगता तसंच करेन. जरा थांब, जोपर्यंत इथे आहे म्हणजे मी काही दिवसांसाठीच इथे आले आहे. जास्तीत जास्त 30 दिवस राहीन मी. हे ऐकताच त्या बायका हसू लागल्या. आकांक्षाला तर काहीच कळलं नाही. यात हसण्यासारखं काय होतं? काय झालं? मी काही चुकीचं बोलले का? चुकीचं? त्या म्हाताऱ्याने तुला काहीच सांगितलं नाही की काय? आणि मगाचपासून जे काही आम्ही सांगतोय ते कळलंच नाही वाटतं तुला? अगं, मला वाटलं तू हुशार आहेस, लगेच समजलं असेल सगळं तुला. अगं, या गावात जो येतो तो परत जाऊ शकत नाही. त्या म्हाताऱ्याने आधीही अनेक कुटुंबांना या गावात पाठवले. ती अडकलीत आता कायमची इथेच. म्हणजे मी अजूनही नाही समजले. या गावात त्याची 4 घरे आहेत. तो तिथून शहरातून नवनवीन जोडप्यांना या गावात पाठवतो. कधी स्वतःच्या घरात राहण्यासाठी तर कधी गावात असंच फेरफटका मारण्यासाठी. मी सांगते, तुम्ही 6वं जोडपं आहात. ती समोरून येते, ती संगीता. ती 10 वर्षांपूर्वी इथे आली होती. ती आल्यावर तिला 4 पोरं झाली, पण 4ही वेळा त्या चेटकिणीने तिचा घात केला. आता 5व्यांदा गरोदर राहिली आहे. जा, हवं तर विचारून ये तिला. आकांक्षा अजूनही त्या धक्क्यातच होती. ते आजोबा आजी यांच्याशी असं का वागले? किंबहुना ते असं वागूच कसे शकतात? आकांक्षा तिच्या नवऱ्यासोबत खरंच या गावात कायमची अडकली होती का? ते यातून स्वतःला आणि त्यांच्या बाळाला आता सुखरूप कसे बाहेर काढणार होते? जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका चुडेलचा 6वा भाग. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.